कलगथित महेश गमरे यांचं मागील चार वर्षापूर्वी अल्पशा आजाराने मृत्यू झालेला होता आणि बुद्ध धर्म शासन प्रणालीनुसार आज त्यांचा चौथा स्मृती दिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीने बुद्ध वंदना पाठाच्या आयोजनानं संपन्न होत आहे मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण डोळे बंद करून हात जोडून दोन मिनिट भावपूर्ण आदरांजली

स <laughs> கா பல கா தீரா மங்கல்கீரா மங்கல ஓய் ஓ ய इसर पर जो जो आये सीवोका मंगल हो सब जीवो का मंगल हो जन जन मंगल जन जन मंगल जन जन मंगल, मंगल हो यरे जन जन मङ्गल हो ये जन जनमङ्गल हो सब पाप स पापसकर कुशलस उपसम्पदा सचीतपरियोदपनन् एतं धम्मं धर्मं चरिषुचरितं नतं दुचरितं चरि धम्मचारी सु अस्मि लोके परमि न तावता धम्मधरो यावता भवासति यो च पम्पीसुत्वानन् धम्मं कायेन पसति सवे धम्मधरो पन्ति यो धम्मं न पमज्जति न मे शरणं शरणन्नैयं बुद्धो मे शरणन्वरम् एतेन स चवज्रेन होतु मे जयमङ्गलम् न थि मे शरणन्नन्नैयन् धर्मो मे शरणनन्वरन् एतेन सज्जवजेन होतु मे जयमङ्गलं न थि मे शरणन्नैयन् मे एते सज्जवजेन होतुमी जयमङ्गलं साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि न सङ्घं नमामि कालघातीत महेश गमरेजी यांचा बुद्ध वंदना विधी पठाने आयोजित केलेला आणि काव्यमय स्वर श्रद्धांजली या कार्यक्रमाचं आयोजन करून स्मृती दिन या ठिकाणी साजरा होत आहे मी काव्यमय स्वर श्रद्धांजली या संपूर्ण जे आयोजक आहेत त्यांना मी विनंती केली की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करतो